कसे खातायत बघा देवा. हळू हळू हळू. ओ आता झालेला आहे. आजीला एक इंजेक्शन दिलं. कुठे आपली गाडी कुठे गेली? देवगा तिथे आणि आम्ही ॲक्टिवामध्ये. ड्रायव्हर दिसतोय का? ड्रायव्हर समोर बघ कसे धपकतात आहे बघ ते. आता इकडे पहिली प्लेट. हां आता काजल उतरायला नाही देऊन येईल. आरामात. हा ठेव. काय नाव आहे जा? काय नाव? टॉमी. हा खा खा खा. चला आपण आता पुढे. चला नेक्स्ट. हा ठेव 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 ठेव. येईल हा बघायला. तो पाठवून आला मला. हां तो बघा आला. तो बघा आला. आला ना? हां आला. हां आता आम्ही इथे आहे आणि आपली गाडी गेली पुढे. चला. नाही अजूनपर्यंत आपले 4च डॉग झाले. अजून ना 4 झाले. टोटल किती होतात ते बघूया आपण है ना. आता इथे कसं इथे नसतात, पुढे पुढे नाही असतात. झाडाच्या इथे नाही झाडाच्या इथे. थांब थांब. हे घाबरतात. हे कसे राहणार आहेत ना. नाही येणार. चला असे लांब लांब कुत्रे असतात ना, ते काय लगेच येणार नाही. हो येईल तो. तो बघा तो पण आला बघून बघून. आता लांब ठेवून जातोय आम्ही. बस तो येऊन खाईल बघा. स्वतःहून खाईल. ते बघ किती काउंट झाले काजल? 6 झाले. खावा खावा. चला पुढे. अजून 2 आला. आना अजून एक. कसे खातायत बघा देवा. अजून एक दे.
2 आहेत. अजून 2 आहेत. त्याच्या पाठी पण आहे का, टेबलच्या पाठी. या डॉगने त्याचं संपवलं प्लेट आणि त्याच्या प्लेटमध्ये गेला खायला. एक डॉग झोपला आहे. बघा इथे किती आहे. खाली नको जाऊ रे, आले ठेव बाबा खाली ना येणार. ठेवतो का आला आपल्याला कसं पोटभर जेवण. बघ त्याला भूक लागली तर स्वतःहून आला बघ. हम्मा पण येतोय. असं भरायचं. असंच नाही भरत होती. असंच भरा. कशी करत होती आता. तू खाली ठेव मग ते तो घाबरतो यायला. तुम्ही ठेवा खाली. ठेवली चाललं. ते बघ तो घाबरतो. पण तयारीत आहे. चला चला बस गाडीवर. निघालाय तो आला तो पण येणार तो. हा ते दोघं गेले ना 2 प्लेटवर. हो. जास्त बरं. काढायला नाही ना घेतलं मला. अरे याच्या लांब हळू हळू हळू. एक पप्पू लांब ना. ओ. एकदम जवळ नको जाऊ. दुसरे आहेत ते. हा व्हिडिओ बनवतो. हवा हवा हवा. मला भीती नाही वाटत डॉगची. मला सवय. काय भीती नाही वाटत पण लाल- हा तरी पण कसे वेगळे असतात हा, ना. वेगळे असतात सर्वच तसे. लेग पीस वाला कोणा लावा? लेग पीस वाला. अजून द्या. ते विचारायला चांगले मी भरपूर आहे. हा बरं झालं सांगितलं. बरं झालं चांगले होते. अजून द्या. सुभांगी अजून एक घे. या ऐक ना. ते पगार ठेव खाली ठेव. गाव कुठलं तुमचा? कुठे राहतं? कुठे आहे? हा बघा छोटा पिल्लू. धर बघा. हे कागद खातं बिचारं. इकडे बघा तो कागद खाते. कागद. हो. ठेव ठेव बघ. ठेव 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 ठेव. हे दोघं जण आहेत. ठेवा ठेवा येतील. येणार, ठेव. आता थांबा येतील बघा ते. काजल पाटी. हा मग ते येतात बरोबर. नाही तर घाबरतात समोर. माणसं बोलून मारतात कोण मारतात. तू आपण लांब राहूया. ये. गाडी बंदच राहू द्या. येतील ते. आता येईल बघा तो है ना. म्हणजे जिकडे ठेवलेला तिकडेच आला तो. कॅमेरा म्हणून जरा आला वाचायला येणार ना तो. हा ते घेतला खायला. चला खाल्लं त्याने खाल्लं. तो तू परत वाज घेत आहे. आता पुढच्या वेळी पुढच्या रविवारी येऊया. परत यायची ना. आता ते बोलतील काजल मॅडम आली नाही आमची. हा आता इथे ना आम्ही कोणीच इंजिन चालू नाही केली आहे. समोरच्या ह्यांनी पण नाही मी पण नाही. बघ विदाऊट बघा. आहे विदाऊट चालू कर. गाडी नाही मम्मी गाडी चालू नाही केली आहे. स्वतःहून जाते. स्लो आहे ना. उतरा नाही ना. उतार. येईल का तो? ठेवा ठेवा तो बघेल. इथे आम्ही प्लेटी ठेवले होते ते बघा ते खाल्ले का पूर्ण. एकदम क्लिअर झाले पेट. हा
वाकडा झाला. जाऊ दे वाकडा. गाड्या बघ तुझ्या. थोडंच राहिलं आहे. 3 किलो असा बोलता बोलता संपलं. नेक्स्ट टाइम जरा बजेट वाढवूया. 4-5 किलो पाहिजे. खाऊ आणलाय आज. भात बघा इकडे संपला सर्व. 4 किलो ह्याच्यात द्या अजून. अजून तुला माहितीये तिथे कुत्रे होते. पण आपलं कसं फर्स्ट टाइम आहे ना, आपल्याला अंदाज आपण नाहीये ट्रायल केला म्हणून. होता. हा वेस्ट पण नको जायला ना. हो. बघा वेस्ट नाही जात काय ना. आपला ट्रायल होता हा पहिला. आणि अजून काली आहे ना, या रस्त्यात बाजूला ठेव. नाही खात नाही ते. इथे कोण नाही येणार आता. त्यांना खाऊ दे मग आपण निघूया. झालं ना. झालं अगं. ह्याच्यात जास्त भरला. राहू दे. हे तुमचं काय? चल उघड घे. उघड बापू. काळी नसते काय? काळी काय नसते? तुझं हे ठेवलं बघ ते खा. इकडे. हे काळी अगं नसते धुवायला काय? हे टाक ना स्टूल इकडे. नाही होत. धुवायला नाही घ्यायचं कांदा. खाऊ कांद्याला काय रडायला. मग रडायला. तुम्ही दमलात काय? त्याला तुम्ही ओरडतं वातात. कोण? मच्छी दिले सकाळी. दूध मच्छी चालू असते त्याची. मच्छी चालू. आणि ते काव्याची मांजर आहे. चला उतरा या तुम्ही आधी. तो बघ स्वतःचा सोडून इकडे येतो. तो એટલે शाणा आहे तो. चल काजल उघडतो. तो येतो. चला म्हणजे त्याच येतात रस्त्याने आपण घरी पण आलो वाटत. पण शकलो असतो. लावू शकलो असं ना. हा आता ठेव ना. पोट भरला टमटम. हा कसं खात राहतो ना आपल्याकडे. टमटम झाला तू. चला जा खाली. आता जेवण वाटप झालं ना. हा आता आजी आता चालले घरी. ते बघा टेम्पो मध्ये बसले तिकडे. परत आता तुला आजीला डॉक्टरकडे न्यायचं आहे. आता तिकडेच जाऊन परत त्याच रूटवर आजीला आता डॉक्टरकडे न्यायचं. हा तुला जायचं काजल हाय घरी. काजल आतमध्ये आहे. हम्म. आणि ते बसले. हा चल. काय राहिला. आता इथे बघा आपण घरून आजीचं घर 5 किलोमीटर्स जोड आहे. आता जरा गाडी साईडला लावूया. आता आपण कुत्र्यांना जेवण दिलं. आता मी काउंट तर नाही केले. तुम्ही काउंट सांगा किती झाले कमेंट्समध्ये. आता इथून आपण आजीच्या एरियामध्ये आलो आहे. आता इथून परत आपण डॉक्टरकडे जाणार आहे आणि रस्ता अजून पुढे जाणार आहे. तो आय गेस तो रस्ता अजून 7 किलोमीटर्स लांब. म्हणजे डॉक्टर्स खूप लांब लांब असतात तिकडे गावागावी. काय जाऊया का? हां चला चला. पैसे घ्यायचे आहेत. माझ्याकडे आहे. चला. पैसे काय तुमचे डॉक्टर ओळखीचा ना. काय करतो. नाही पाय तिथे घालतो. तुम्हाला कसं वाटलं डॉगला जेवण. हा मस्त चांगला आहे. काय खाल्ल्याने बिचाऱ्यांनी शांत झाले. हां काय दुवा मागते. इथून डॉक्टर किती लांब का आजी तरी पण. काय पाडलं मजगवला. तुम्हाला रस्ता माहिती आहे ना डॉक्टरचा. हा हां चला. कारण मला रस्ते नाही माहिती इकडचे. काय पडला बुवा आंबा. पडला बघ. आंबा पडलो काय. नाही बॉल. चला. आता इथे परत गाडी थांबवली. त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो बघा. खाली दिसतोय स्लोप आणि रस्ता एकदम खडबुड आहे. सर्व दगड. डबल सीट येणं म्हणजे इकडे रिस्क आहे. म्हणून आजी बघा तिकडे आहे. आणि आता बरोबर संध्याकाळचे 5:15 वाजले. आपण बघूया की टायमिंगच्या हिशोबाने बघूया की किती लांब आहे ते. चला या. का आजी रस्तो बरोबर नाही इकडचो आहे ना. आणि स्लोप बघा किती आहे. बघा किती खाली आहे है ना. आता सिंगल सीट असते ते गाडी फटाफट चढते. डबल मध्ये हे होतं ना. तरास होता डबल म्हणजे असं हो. आणि माझी काठी पडली वाटेला जाताना. इथे पडली.
नाही तो डॉक्टर तेच ना आपण जे लास्ट टाइम हा तोच मी बब्बी आत्याला घेऊन गेलो होत ना. हो, हो. मग तू काय बनणार आहे तुम्ही त्या डॉक्टरांना? काय बोलू म्हणजे नाही तुमचं काय दुखतंय बोलतील ते माझे असं इथे असत ना जरासं. हा माझं सांगू काय सांगायचं ते त्यांना. उडी टाकल्यानंतर आजीच्या मांजर आहेत ना घरी ते जराशी अशी उडी टाकली ना अशी खाली उतरताना तर आजीच्या वाढणार मी पोट- उशीर होते ना साईडला ना पोटाच्या साईडला अशी होते मी कण्णेवर हा तर जरासं दुखतंय हा जरासं ना खोकताना असं तेव्हा दुखतं. काय नाही ते औषध देईल ना बरोबर तर औषध होईल ते. देईल, हा. चला आता झालेलं आहे. आजीला एक इंजेक्शन दिलं आणि आजीला थोडेफार औषधं दिलेत. होय डॉक्टर काय म्हणाले बरं होईल ना. हा बरं होईल काय ना ते जरा म्हणजे आणि इकडे डॉक्टरांचे चार्ज एवढे असतात होय म्हणजे जरा 200 हा ठीक आहे नॉर्मल एवढेच घेतात काय. हा एवढेच तर डॉक्टरांचं झालं उपचार आता आम्ही चाललो घरी है ना. घरी चाललं होय चला पाणी पिया. गावातले डॉक्टर खूप लांब असतात. आता हे जाऊन 8 किलोमीटर्स होतं. 5-8 किलोमीटर लांब आहे का आजी हे. हो ज्यांच्याकडे गाडी आहे ते जाऊ शकतात. हो नाही तर काय नाही नाही तर चालत 2 तास लागतील. हैराण होता रे बाबा चढाव आणले इथे आता इकडे आजीलाच का चालत यायला कारण ते रस्ता बरोबर ना हे जेवण बिन आलं ना तर लय भारी होता बरोबर नाही ना हे. हो आता पहिला काय वाटतं ना पण आताच्या आपल्या तब्येत हे आपला भारी आहे बाबा चढाव. चला बस हो बसूया जाऊया चल तुला रात्र झाली असती काय नाही. दुसरा- आजचा प्रवास झालेला आहे. हा. आजीने झाडं पण आणलेली आहेत. होय काय हम्म. मस्त सोची झाड औषध घ्या आणि बरे व्हा लवकर है ना. टाटा बाय चला आता मी चाललो घरी. आता इथून घर आपला 5 किलोमीटर लांब आहे. 5 किलोमीटर कसं हे झालं बाबा आता पूर्ण. जाऊन आराम कर कशी काय लाव मागे ही पाठी हा हा आता परत नाही देणार आहे काय भात संपला. हे तुम्ही ना खाणार एवढं सर्व. हे आमची बुबू खाणार ही वाली. कोण खाणार? ही आमची बुबू खाणार ही. काय काय आणलेलं आहे बघा इकडे. नंतर आता जाऊ ते पडलं सर्व. आता एक पाकिट फोडणी एक घाल त्यांना एक आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आता मी दमलो आहे. डॉक्टर इकडून 8 किलोमीटर लांब इकडून ते 12-13 किलोमीटर लांब बापरे जाणं आणि येणं तेवढा लांब. आज खूप ट्रॅव्हल झाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा है ना. चहा प्यायला तुम्ही काय खाल्लं? आम्ही काय नाही आम्ही खाल्लं नाही खाल्लं काय तुमची वाट बघत होतो. एवढी वाट बघताय. हे काय बाहेर बसून हे पण गणपती गेले गावाला चैन पडे ना आम्हाला. हा थंडगार हवा सुटली आहे. चला बाय. आज पण पाऊस पडेल. मी दमलो बाबा बाय. बाय.